हाय व्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत गुळातल्या कापण्या। तर इथं मी अर्धा किलो गुळ घेतलेला आहे, किसून घेतलेला आहे मी। हा अर्धा किलो गुळ आहे जो मी बारीक किसलेला आहे। इथं मी एक पातेलं घेतले ज्याच्यात आपण पाणी टाकून गुळ विरघळवून घेणार आहे पाण्यामध्ये। इथे मी कापण्यांच्या पिठामध्ये टाकण्यासाठी 2 चमचे जे आहेत ना पांढरे तीळ घेतलेले आहेत, 1 चमचा बडीशोप घेतलेली आहे आणि 5 ते 6 वेलचीचे दाणे घेतले जे आपण बारीक करून कुटून घेणार आहे। आणि बडीशोप ही टाकतात कापण्या। हे पहा, आता पण जो विरघळवलेला गुळ आहे ना तो परातीमध्ये गाळून घ्यायचा आहे, कारण गुळामध्ये बऱ्याच वेळा खडे वगैरे बारीक काही कचकच असण्याची शक्यता असते। त्यामुळं आपण जो गुळ आहे तो गाळून घ्यायचा आहे। हे पहा, आता गुळ आपण गाळून घेतलेला आहे। हे पहा, आता आपण पातेल्यात गुळ काढून घेऊ किसलेला। या कापण्या आषाढ महिन्यात करतात आणि ह्या गव्हाच्या पिठामुळे आणि गुळामुळे बनल्यामुळे ना फार पौष्टिक असतात। त्याच्यामध्ये मैद्याचा वापर करत नाही अजिबात। हे पहा, मी इथं गुळ काढलेला आहे। तर आपण गुळ विरघळण्यासाठी ह्याच्यामध्ये याच वाटीने अर्धा वाटी पाणी टाकायचं आहे आणि हा जो गुळ आहे हा आपण विरघळवून घ्यायचा आहे गॅसवरती। हे पहा, आपण आता गुळ विरघळवून घ्यायचा आहे। पाणी टाकलेलं आहे आपण अर्धा वाटी। तर आपण हा गुळ छान असा विरघळवून घेऊया। हे पहा, इथे मी परात घेतली आहे। आपण परातीमध्येच पीठ मळणार आहे, त्यामुळे आता आपण हे गाळून घ्यायचं आहे जो गुळ आपण विरघळवून घेतलाय तो। हे पहा, गुळामध्ये कसे काळे काळे जे छोटे छोटे कण आहेत ना, कचकच लागतात। त्यामुळे नेहमी गुळ आहे ना हा गाळून घ्यायचा आहे। हे पहा, आता आपण जे हा गुळाचा पाक आहे ना त्याच्यात ही मी वेलची जी घेतलेली आहे ठेचून, ती अशी थोडीशी ठेचलेली वेलची चोळून टाकायची आहे ज्याच्यामुळे स्वाद येईल। आणि आता आपण याच्यामध्येच जे आहे ना बडीशोप आणि तीळ पण टाकायचे आहेत। आणि आता आपण गव्हाचं पीठ घ्यायचं आहे। हे पहा, ज्या वाटीने आपण गूळ घेतलाय ना त्याच वाटीने मी इथं पीठ घेणार आहे गव्हाचं। तर इथं मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। ह्याच्यात मी टाकणार आहे पाव वाटी बेसन, चाळून घेतलेलं बेसन आहे हे। ह्याच्यामुळे जे आहेत ना कापण्या आहेत ना त्या खुसखुशीत होतात आणि फार कडक होत नाहीत। त्यामुळे इथं मी पाव वाटी बेसन घेतलेलं आहे, 1 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। आता मी अजून 1 वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे आणि जितकं ह्याच्यात मावणार आहे तितकं हे ह्याच्यामध्ये मी टाकून मळून घेणार आहे। आता मी ह्या पिठामध्ये 1 चिमूट मीठ टाकते। 1 चिमटी भरून मी मीठ टाकलेलं आहे आणि मी इथं कढल्यामध्ये ना गरम केलेलं आहे 3 चमचे तेल, 3 पाळ्या छोट्या तेल घेतलेलं आहे, जे कडकडीत गरम करून आपण ह्याच्यावरती टाकून घ्यायचं आहे। ज्याच्यामुळे काय होईल ना, आपलं एकदम खुसखुशीत होतील कापण्या। आता हे गरम असल्यामुळे आपण काय करायचंय ना, चमच्याच्या मदतीने हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपण गरम तेल टाकलेलं आहे तर हात भाजण्याची शक्यता असते। आता आपण हे मळूया पीठ। तर इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ आणि पाव वाटी बेसन घेतलेलं आहे। आता तुम्ही ह्याच्यात जसं गव्हाचं पीठ लागल तसं ऍड करून मळून घ्यायचं आहे।
जसा आपण शंकरपाळीला गोळा करतो ना, अगदी तसाच. हे पहा, हे पहा, इथे मी पिठाचा एक गोळा तोडून घेतलेला आहे कापण्यांचा. तुम्हाला दाखवते. आता आपण तो लाटून घेऊया. तर हे पहा, इतपत जाडीचे लाटायचे आहे आपल्याला. चपाती जास्त चपातीसारखी पातळ लाटायची नाहीये. आता आपण ह्याची कापणी कट करून घेऊया. आता एका सुरीच्या मदतीने आपण पहिल्या उभ्या पट्ट्या कापायच्या आहेत. कापण्याच्या असतात त्या लांबट आकाराच्या असतात. हे पहा, आता आपला पिठाचा गोळा ना छानपणे मळून झालेला आहे. मला कंप्लीट ह्या 1.5 वाटी पीठ लागलेला आहे. आपला पूर्ण वाटी भरून गुळ नव्हता, एवढा गुळ होता, अर्धा किलो होता. त्याला मला ही वाटी 1.5 वाटी पीठ लागलेला आहे आणि पाव वाटी बेसन लागलेला आहे. तर आता आपण हा जो गोळा आहे हा आपण झाकून ठेवायचा आहे कमीत कमी 20 मिनिटं. हे पहा, मी असं भांडं ठेवलेलं आहे पिठाच्या वर. आता आपण हे 20 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. हे पहा, इथे मी लोखंडी कढईमध्ये ना तेल तापायला ठेवलेलं आहे आपल्याला कापण्या तळायला. आणि इथं कापण्याचं पीठ आपलं भिजून झालेलं आहे 20 मिनिटं. तर आपण लाटायला घेणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे आपण कापून घ्यायचं आहे. मी इथं आणखीन एक गोळा घेतलेला आहे. आता आपण ह्या गोळ्याला काय करायचं आहे ना, आता लाटून घ्यायचं आहे. इथे मी खसखस घेतली आहे, ती खसखस पण लावायची आहे. कापण्यांना खसखस लावतात. जर तुमच्याकडे नसेल तर मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही न लावताही करू शकता. आणि असेल तर हे पहा, अशी खसखस याच्यावरती लावून घ्यायची आहे सगळीकडून. म्हणजे जसं तुम्ही लाटाल तशी ती ह्याच्यात बसेल. हे पहा, हे पहा, म्हणजे अशी बसली की तळताना निघत नाही. जिथे जिथे तुम्हाला असं वाटतं खसखस नाहीये तिथे लावून लाटण्याने आपली ही तयार आहे कापण्याची चपाती. पहिल्या कापण्या मी ठेवल्या आहेत त्याच्यातच आपण ह्या ठेवायच्या आहेत. अशा प्रकारे आता मी सर्व कापण्या कट करून घेते आणि तुम्हाला तळून दाखवते. हे पहा, आता मीडियम तापलेल्या तेलामध्ये ना आपण कापण्या सोडायच्या आहेत आणि मीडियम फ्लेम वरती छान अशा तांबूस रंगावरती तळून घ्यायच्या आहेत. जितक्या तुमच्या कढईत मावतील तितक्या टाका. अजिबात चिकटत नाही. इथे मी एका प्लेटमध्ये टिश्यू पेपर अंथरलाय. आता आलटून पलटून छान असं तांबूस रंगावर तळून घेऊया. हे पहा व्ह्यूअर्स, आपल्या छान अशा मस्त खुसखुशीत कापण्या तयार आहेत गुळाच्या.
अत्यंत पौष्टिक आहेत तुमच्या मुलांसाठी. गहू आणि ह्याच्यामध्ये आपण टाकलेला आहे गूळ, त्यामुळं ह्या खूप पौष्टिक आहे. तुम्ही मुलांना असं छोट्या सुट्टीमध्ये खायला देऊ शकता शाळेमध्ये, किंवा संध्याकाळच्या वेळेस नाश्ता म्हणून पण देऊ शकता. ह्या खूप छान लागतात. तर ही रेसिपी नक्की तुम्हीही बनवून पहा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास हे पहा व्ह्यूअर्स, आपला दुसरा घाणा पण तळत आलेला आहे. आता आपण हा पण काढून घेऊया आणि अशा प्रकारे सगळ्या कापण्या करून मी तुम्हाला त्या सर्व करून दाखवते. पहा, आता तांबूस कलर आलेला आहे. आता आपण ह्या कापण्या काढून घ्यायच्या आहे. आता आपण हे कापण्या संपूर्ण काढून घ्यायच्या आहेत, निथळून तेल व्यवस्थित. हे पहा, या कलरवरती आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आता आपण अजून कापण्या तेलामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही यम्मी यम्मी रेसिपी तुम्हीही बनवा.